नमस्कार. अलका रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवली मी पावभाजीची रेसिपी. चला तुम्हाला ही रेसिपी पुढे दाखवते मी कशी बनवली. हा बघा, फ्लावर, वाटाणे, बटाटे, बीट, गाजर घेतलेलं आहे. आता हे सगळं धुवून घेतलेले कुकरमध्ये टाकते. 2-3 शिट्यामध्ये हे शिजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकले आणि कुकर आता बंद करून घेते. बंद करून झालेली आहे. 3-4 शिट्ट्या झाल्यात. आता मी खोलली कुकर. आता हे मस्तपैकी थाळ्यामध्ये टाकून असं रगडून घेतलेले तांब्याने. आता मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये मी थोडा मस्का टाकते. थोडा मस्का टाकलेला आहे. त्याच्यामध्ये थोडे जिरे टाकून तडतडले की 2 कांद्याची पेस्ट केलेली आहे मिक्सरमध्ये बारीक करून, ती त्याच्यामध्ये टाकून घेते. आता हे मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे तेल सुटूपर्यंत. हे बघा, तेल सुटलेले, कांदा साईडला झालेला आहे, तेल साईडला झालेले आहे. आता याच्यामध्ये मी चांगलं मिक्सपैकी हलवून घेतलेले आहे. आता मी याच्यामध्ये टमाटर, 2 टमाटरची पेस्ट केलेली आहे ती टाकून घेते. तुमच्या अंदाजाने तुम्ही 2-3 टमाटर टाकू शकतात, 2-3 कांदे अजून तुमच्या आवडीवर आहे. आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता याला पण तेल सुटलेलं आहे. चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट टाकते. ते वापस मिक्स करून घ्यायचं आपण. आता याच्यामध्ये मी सुके मसाले टाकते. पावभाजी मसाला आहे 2 चम्मच. आता याच्यामध्ये मी अर्धी चम्मच हळद, 1 चम्मच लाल तिखट पावडर, 1 चम्मच गरम मसाला, 1 चम्मच धनिया पावडर, 2 चम्मच कश्मीरी लाल मिरची पावडर. चमचा माझा छोटा आहे म्हणून मी गरम मसाला 1 चम्मच बोलले. अर्धा चमचा टाकू शकतो तुम्ही. आता सुका मसाला सुके मसाले टाकून मिक्स करून झाले. आता याच्यामध्ये ते आपण मिश्रण बारीक केलेले तांब्याने, ते मस्तपैकी लाल झालेले. आता याच्यामध्ये मी टाकते ते. हे बघा, तुम्हाला दाखवण्यासाठी मी ते मिक्स करून घेते सगळी भाजी त्याच्यामध्ये. आता मिक्स करून घ्यायचं सगळं ते. आता थाळ्यामध्ये थोडं पाणी टाकून मिक्स करून घेतलेले. फास्ट गॅस केलेला आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकते मी चवीप्रमाणे. ते उकळायला लागले.
कालच माझ्या मम्मीने मला शेगडी नवीन घेऊन दिलेली आहे. जर तुम्हाला माझी शेगडी आवडली असेल तर लाईक करा. आज दुसरीकडे मी पॅन ठेवलेलं आहे. पाव भाजून पाव तळून घ्यायचे. आता मी पाव कटिंग करते चाकूने. हे बघा, मधून चिरून दाखवते पाव. सगळे पाव मी असेच कापून घेते. हे बघा, मी सगळे तळून घेते तसेच कापून. हे बघा, असे तळून घेते मी पाव. पाव तळून पावांना मी घी लावून तळून भाजी पण तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली आहे. आता मी याला पलटी साईडला काढून तुम्हाला दाखवते. चला मग आपली आता थाळी भरते मी. पलटीमध्ये पावभाजी घेतली पहिली. 3 पाव आणि बारीक कांदे कापून घेतलेले ते टाकते. चला मग आपली थाळी तयार झालेली आहे. हे बघा, आपली रेसिपी तयार झालेली आहे. साधी सिंपल रेसिपी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू. बाय.